नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण मोड आलेल्या वालाचं बिरडं कसं बनवायचं हे पाहूया। त्यासाठी आपण मोड आलेले वाल सोलून घेतलेले आहे। हे पहा, खूप छान मोड आलेले आहेत। आता ह्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत। त्यासाठी साहित्य पाहून घेऊया। वाटणासाठी आपण इथे 2-3 चमचे ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहे। आल्याचा तुकडा घेतलाय बारीक करून, 2-3 लसणीच्या पाकळ्या सोलून बारीक चिरून घेतलेला आहे। 2 हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे केलेले आहे आणि इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे। आता हे सर्वात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया। खोबऱ्याचे तुकडे घालूया, आल्याचे तुकडे, लसणीच्या पाकळ्या बारीक केलेल्या, हिरवी मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर घालूया। आता ह्यामध्ये अगदी थोडं पाणी घालूया आणि ह्याला बारीक वाटून घेऊया। हे पहा, या पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे। आता हे एका वाटीत काढून घेऊया। हे पहा, या वाटीत आपण वाटण काढून घेतलेलं आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपलं फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। फोडणीसाठी पहा, आपण 1 पळी तेल गरम करून घेतलंय। आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया। जिरं पहा छान फुललेलं आहे। त्यामध्ये आता मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेऊया आणि परतवून घेऊया कांदा नरम होईपर्यंत। अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते चवीला। या पद्धतीने तुम्ही वालाचं बिरडं बनवून पहा। कांदा पहा छान लालसर झालाय। त्यामध्ये आता आपण वाल घालून घेऊया, सोलून घेतलेले। परतवून घेऊया। आता लगेच आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। परतवूया आणि ह्यावरती आपण 1 मिनिटासाठी झाकण घालूया आणि एक वाफ काढून घेऊया। झाकण उघडूया। पहा छान वाफ आलेली आहे। आता आपण मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद घेतले, ती घालूया। 1 चमचा आपण मालवणी मसाला घालूया। छान मिक्स करून घेऊया। छान मिक्स झालेलं आहे। आता आपण जे खोबऱ्याचं वाटण करून घेतलंय ते घालून घेऊया। मिक्स करून घेऊया। आता वाटणाला आपण तेल सुटू देऊया। तेल सुटायला पहा सुरुवात झाले। आता आपण एकदा फिरवून घेऊया। आता अर्धा ग्लास आपण पाणी घालून घेऊया। मिक्स करूया। छान मिक्स झालेला आहे। आता 10 मिनिटं आपण वालाचं बिरडं शिजवून घेऊया स्लो गॅसवरती। 10 मिनिटं झालेली आहे आणि तरी पहा, तरी खूप छान आले।
आता आपण चेक करूया आपले वाल शिजलेत का। हे पहा, मस्त आपले वाल शिजलेले आहे। आता आपण गॅस बंद करूया, कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया। हे पहा, मोड आलेल्या वालाचं आपलं बिरडं छान पद्धतीने तयार झालं आहे। या पद्धतीने तुम्हीही बनवून बघा, खूप छान होते आणि अगदी झटपट तयार होतं। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।